हाय एव्हरीवन, वन्स अगेन वेलकम बॅक टू माय चॅनल मालतीस लाईफस्टाईल कॉर्नर. तर कसे आहात सर्वजण? टायटल बघून तुम्हाला समजलेच असणार आहे की आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे ते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कृष्ण बेबी मेकअप लुक. या अगोदरच्या व्हिडिओत मी तुम्हाला बेबी राधा मेकअप लुक कसा करायचा हे दाखवले होते. अजून जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला सुरू करूया. तर हा आहे माझा मुलगा राजवीर, जो की 4 वर्षाचा आहे. जसं की म्हणतात ना की कृष्ण खूप खोडकर आहे, तसंच सेम तुम्हाला इथेही बघायला मिळेल की कृष्ण किती खोडकर आहे ते. तर सर्वात पहिले मी त्याचा फेस क्लीन करणार आहे. ओल्या रुमालाने इथे मी त्याचा फेस क्लीन करत आहे. कुठलाही मेकअप करण्या अगोदर फेस क्लीन करणे खूप गरजेचे असते. त्याचा चेहरा मॉइश्चर करण्यासाठी मी इथे जॉन्सन्स बेबी लोशन यूज करत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठलेही बेबी प्रोडक्ट यूज करू शकता. इथे मी कुठलंही फाउंडेशन यूज करणार नाही, कारण लहान मुलांची स्किन ही ऑलरेडी खूप सॉफ्ट असते. त्यामुळे कुठलाही बेस मेकअप करायची गरज पडत नाही. फक्त कॉम्पॅक्ट किंवा कुठलंही बेबी पावडर यूज करून तुम्ही खूप छान मेकअप करू शकता. मी इथे ऑलिव्हियाचे फ्रेश कॉम्पॅक्ट यूज करत आहे. त्यानंतर कृष्णाला मी लावणार आहे गंध. इथे मी व्हाईट कलरचा गंध कृष्णाला लावणार आहे. मेकअप करताना राजवीर बिलकुलही शांत बसत नव्हता. त्याला खूप हसू येत होते. बाजूलाच राजनंदिनी बसलेली होती, त्यामुळे राजवीर सारखा तिला दाखवत होता की मी कसा गंध लावलेला आहे, मी कसा दिसतो आहे. राजवीर हा सारखा मस्ती करत असल्यामुळे गंध लावायला मला खूप जास्त टाइम लागला, कारण खूप थांबून थांबून मला गंध पूर्ण करावा लागला. व्हाईट कलरची आउटलाईन बनवल्यानंतर मी रेड कलरच्या गंधाने आतून फिल करणार आहे. अशाच काही प्रकारे कृष्णाला गंध लावला जातो. फायनली इथे त्याचा गंध लावून पूर्ण झालेला आहे आणि तो कॅमेऱ्याच्या समोर जाऊन बघत होता की माझा गंध कसा दिसतो आहे. त्याच्या आयब्रोज ह्या थोड्या लाईट दिसत होत्या, त्यामुळे मी त्या फिल करून घेतल्या. सोबतच ब्रशने आयब्रोज ह्या सेट करून घेतल्या. यानंतर मी त्याला काजळ लावणार होती, बट तो लावू देत नसल्याने मी त्याला इथे काजळ लावलेलं नाही. तुमचा मुलगा जर लावू देत असेल काजळ तर तुम्ही नक्कीच लावा. त्यानंतर मी त्याला हलकासा ब्लश लावणार आहे. ब्लश मी बोटांच्याच मदतीने लावणार आहे. सोबतच हलकीशी लिपस्टिक पण लावत आहे. इथे मी त्याचा ड्रेस चेंज केलेला आहे. मी त्याला येलो कलरचा ड्रेस घातलेला आहे. त्यानंतर गळ्यात मी त्याला मोत्याचा हार घालणार आहे. माझ्याकडे इतकाच हार होता, तो मी त्याला घातलेला आहे. तुमच्याकडे अजून काही मोत्याची ज्वेलरी असेल तर ती तुम्ही घालू शकता. आता मी त्याचे केस विंचरून घेत आहे. सोबतच मी त्याला बांधणार आहे मुकुट. माझ्याकडे अशा प्रकारचा मुकुट होता, तो मी त्याला बांधत आहे. त्यानंतर त्याच्या डोक्याला मी लावत आहे मोरपीस. तर इथे माझे कृष्ण बनून रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर हे कृष्ण आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.